नमस्कार, स्वादिष्ट मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण झटपट पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत। पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं साहित्य आहे, 1.5 कप मी कणिक घेतलेली आहे, चाळून घेतली। 1 कप हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, आपण त्याला चण्याचं पीठ पण म्हणतो। 1 कप गूळ मी चिरून घेतलेला आहे। 2 चमचे मैदा घेतलाय, मीठ आहे आणि अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड आहे आणि तेल। तर सर्वात आधी आपण काय करूया, कणिक मळून ठेवूया। त्याच्यासाठी मी कणकेत 2 चमचे मैदा आणि थोडंसं मीठ टाकूया। अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा मीठ मिक्स करून घेऊ। आता ही कणिक थोडी बारीक दळलेली आहे, म्हणून मी 2 चमचे मैदा मिसळला। कणिक आपली थोडी जाडसर असली ना तर मैदा मिसळायची काही गरज नाही लागत, मग पोळ्या छान होतात त्या कणकेच्या। इथे थोडं बारीक पीठ आहे म्हणून मी मैदा घातला। आता आपण याच्यात 1 चमचा तेल टाकूया। मिक्स करून आपण थोडं थोडं पाणी टाकून नरम अशी कणिक मळून घेऊया। आपण जशी पोळ्याला कणिक मळतो तशीच आपण मळून घेऊया। आता हे छान मिक्स झाले, आता आपण पाणी टाकून मळूया। एकदम पाणी नाही टाकायचं, आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून नरम अशी कणिक आपण मळून घेऊया। आता हे आपलं पीठ छान नरम असं मळून झाले। आता आपण थोडंसं तेल टाकूया आणि परत याला थोडंसं मळून घेऊया। 1 पाव चमचा किंवा अर्धा चमचा तेल टाकून आपण परत याला असं मळून घेऊया। आता आपलं पीठ मळून झालेलं आहे। आता हे पुरण आपण बनवेपर्यंत हे पीठ झाकून ठेवूया। आता सर्वात आधी आपण काय करूया, हा 1 कप गूळ आहे तर इथं पाव कप पेक्षा कमी पाणी आपण गुळात टाकून ठेवूया, म्हणजे आपलं पीठ भाजेपर्यंत गूळ जरा नरम होईल। तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढई गरम झाली की इथे मी 2 चमचे तेल टाकणार आहे। तर इथे तेलाच्या जागी तुम्ही तूप पण घेऊ शकता, तर मी इथे तेल टाकणार आहे 2 चमचे। ते तेल थोडं गरम झालं की आपण ही चण्याचं पीठ भाजून घेऊया। गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला आणि सारखं हलवून असं पीठ भाजून घ्यायचं आहे। जास्त लाल पण नाही करायचं, वास येईपर्यंत असं छान भाजून घेऊया। आता हे पीठ आपलं छान असं भाजून झालेलं आहे, पिठाचा वास पण छान सुटलेला आहे आणि हलकासा कलर बदली झालाय, लाल लाल तुम्ही बघू शकता। आता याच्यात आपण गूळ टाकूया। याच्यात आपण गूळ टाकूया आणि याला मिक्स करायचं। आता हे गूळ वितळेपर्यंत आपण याला छान मिक्स करून घेऊया। कधी आपल्याला पुरण बनवायला वेळ नसेल तर असं पुरण करून बघायचं।
छान पोळ्या होतात। आता हे पुरण आपलं तयार झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता इकडे आपण गॅस वरून खाली उतरलेली आहे। तर याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया आणि हे अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पावडर हे चांगलं मिक्स करून आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊ। आता हे पुरण तुम्ही बघू शकता थंड झालंय। आता आपण पोळ्या करून घेऊया। आता हे पीठ पण आपलं छान मुरलंय। आता आपण या पिठातून एक छोटासा गोळा काढून घेऊया। आपल्याला जेवढी लहान मोठी पोळी पाहिजे त्याप्रमाणे आपण पीठ घ्यायचंय। आता इथे मी पिठाचा एवढा गोळा घेतलाय। आता याची आपण सुक्या पिठात बुडवून वाटी बनवूया। ही अशी वाटी बनवून घेऊया आणि आता आपण असाच पुरणाचा एक गोळा बनवून घेऊया। आणि हा पिठात आपण घालून हे बंद करूया। सुक्या पिठाचा थोडासा हात लावून असं आपण दाबून बंद करूया। आता हे पुरण भरून झालंय। आता आपण हे सुक्या पिठात बुडवून पोळी लाटूया। आपण हलक्या हाताने अशी पुरणपोळी लाटून घेऊया। आता इथे मी छोटीच पोळी केलेली आहे, खूप अशी मोठी नाही केलेली। आता ही आपण लाटून झालेली आहे। आता आपण तव्यावर टाकूया। आता आपण पलटी करूया। आता मी वरून तेल लावणार आहे, तुम्ही तूप पण लावू शकता। दोन्ही साइडनं आपण तेल लावून छान अशी पोळी भाजून घेऊ। आता ही पुरणपोळी आपली शेकून छान झालेली आहे। आता आपण प्लेट मध्ये काढूया। आपली झटपट पुरणपोळी बनवून तयार आहे। तुम्ही तुपाबरोबर खाऊ शकता किंवा अशी बी खाऊ शकता। कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा आणि करून बघा, नक्की आवडेल। आणि स्वादिष्ट मराठी रेसिपीला सबस्क्राइब करा।
धन्यवाद.